जर तुम्हाला वारंवार शिंका येत असतील आणि शिंका थांबतच नसतील तर त्यासाठी एक क्विक रेमेडी आहे. तर त्यावेळेला तुम्हाला एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि ओम म्हणायचं आहे. जर का तुम्ही दीर्घ श्वास घेऊन ओम म्हणालात आणि हे चॅन्टिंग एक 2-3 वेळा केलं तर तुमच्या शिंका ताबडतोब थांबताना दिसतात. हा एक खूप छान छोटासा क्विक आणि तुम्ही कुठेही असाल त्यावेळी तुम्हाला करता येण्यासारखा उपाय आहे. त्यामुळे ज्यावेळी तुम्हाला शिंका येतील ना त्यावेळेला नक्की करून बघा आणि रिझल्ट तुम्ही मलाच सांगा कमेंट करून. धन्यवाद.